नमस्कार, आज मी तुम्हाला झटपट दाणेदार असे बेसनचे लाडू बनवून दाखवणार आहे। तर चला आता मी तुम्हाला साहित्य सांगते। बेसन घेतलेला आहे मी 4 वाट्या बेसन आहे। हा तगार साखर घेतलेली आहे, ही 3 वाट्या तगार साखर आहे। चारोली घेतलेली आहे, पिस्ता, टरबूजाच्या बिया आहेत, विलायची पावडर आणि 1 वाटी मी तूप घेतलेला आहे। तर चला आता आपण लाडू बनवायला घेऊया। तर चला आता कढई गॅसवर ठेवलेली आहे मी। आता आपल्याला काय करायचं आहे, या टरबूजाच्या बिया आहेत ना, म्हणजे मगज बिया आहे ना, ती भाजून घ्यायची आहे आपल्याला। छान अशी भाजून घ्यायची आहे। चला तर आपल्या बिया आहेत ना टरबूजाच्या, ते तडतडायला लागलेल्या आहेत, बघू शकता। आता मी त्याच्यामध्ये चारोली घालून घेते आणि हा पिस्ता आहे ना तो पण घालून घेऊया आणि फक्त आता जरा वेळासाठी परतून घ्यायचं आहे। चला तर आपले ड्रायफ्रूट आहेत ना ते परतून झालेले आहेत, आता मी काढून घेते। फक्त आपल्याला अर्धा 1 मिनिट आहेत ना ते ड्रायफ्रूट परतून घ्यायचे आहेत। तर चला आता काढून घेऊया। चला तर ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत मी। आता मी कढईमध्ये तूप घालून घेते। आपल्याला सर्व तूप नाही घालायचं आहे, थोडा थोडा करून तूप घालायचं आहे। आणि चला आता हा बेसन पीठ आहे ना तो आता कढईमध्ये घालून घेऊया। छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। कमी गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे पीठ। 15-20 मिनिटं चांगलं असं पीठ भाजून घ्यायचं आहे। गुठले आहेत ना त्या फोडून घ्यायचे आहेत आपल्याला। आणि तूप एकदाच घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे। जर तुम्ही तूप एकदाच घातलत ना तर जास्त तूप झालं तर मग लाडू आहेत ना ते वलायला पण प्रॉब्लेम होणार आणि खाली बसणार ते लाडू वळल्यानंतर। त्याच्यामुळे तूप आहे ना तो आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे। लागलं तर नंतर घालता येतो, थोडं थोडंच घालायचं आहे। सर्व गाठी आहेत ना त्या अशा फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे बेसन आपल्याला। चला तर 5-6 मिनिटं झालेले आहेत मला बेसन भाजून, बघू शकता। छान असं बेसन फुललेलं आहे आणि सुटसुटीत पण झालेलं आहे। आता मी याच्यामध्ये थोडं तूप आहे ना ते घालून घेते आणि परत आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं। आणि आपलं जसं जसं बेसन भाजत जाणार ना तसं तसं पातळ होत जाणार, म्हणून एकदाच तूप घालायचं नाही आहे आपल्याला, थोडं थोडं करून घालायचं आहे। 2-3 वेळा तूप घालायचं आहे। आणि लक्षात ठेवा कमी गॅसवरच बेसन भाजून घ्यायचं आहे। आणि चला आता थोडं तूप राहिलेलं आहे ना तो मी घालून घेते। छान बेसन असं भाजायचं आहे आपल्याला, बघू शकता। जसं जसं भाजायला लागलेलं आहे तसं तसं आपलं मिश्रण आहे ना तो पातळ व्हायला लागलेला आहे। चांगलं असं आहे ना गाठी फोडून फोडून आपल्याला भाजून घ्यायचं आहे। 10-15 मिनिटं झालेली आहेत मला, 3-4 मिनिटं आपण भाजून घेऊया। 15-20 मिनिटं पीठ भाजून घ्यायचंच आहे बेसनचं। तर बघू शकता छान असं मिश्रण भाजला गेलेलं आहे आपला लाडूचा। आणि मी सर्व तूप घातलेलं आहे, छान असं भाजलेलं आहे पीठ, बघू शकता तुम्ही। छान असा कलर पण चेंज झालेला आहे आपल्या मिश्रणाचा। एकदम पण आपल्याला लालसर करायचा नाही आहे, तर मला 15-20 मिनिटं लागलेले आहेत पीठ भाजायला। हा छान असा सुगंध पण सुटलेला आहे। चला तर आपलं मिश्रण भाजून झालेलं आहे लाडूंचा। आता मी गॅस बंद करते आणि गॅस बंद केलं ना तरी आपल्याला असं परतून घ्यायचं आहे पीठ, कारण की कढई गरम आहे ना, मग खाली करपण्याची शक्यता असते, म्हणून थोडं 3-4 मिनिटं असंच परतत राहायचं आहे आपल्याला कढईमध्ये। चला तर आता थंड व्हायला ठेवून देऊया आणि मग थंड झाल्यानंतर आपण लाडू वळायला घेऊया। चला तर आपलं मिश्रण आहे ना तर थंड झालेलं आहे। आता मी तगार साखर आहे ना ते मिश्रणामध्ये घालून घेते आणि हे आता मिक्स करून घेऊया। ही तगार साखर आहे ना ते मी घरात बनवलेली आहे आणि मी व्हिडिओ पण टाकलेली आहे यूट्यूबवर, ते तुम्ही नक्की बघा। छान अशी साखर आहे ना ते मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला। चला तर आता मी विलायची पावडर आहे ना ती घालून घेते
आणि हे ड्रायफ्रूट आहेत ना ते पण घालून घेऊया. आणि हे हाताने आता चांगलं असं मिक्स करून घेऊया. तगार साखर घातल्याने आपले लाडू आहेत ना मिठाईवाल्यांसारखे दाणेदार होतात. तुम्ही बघू शकता तगार साखर घातल्याने किती छान असं दाणेदार आपलं मिश्रण झालेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर सर्व साखर आहे ना ते मिक्स करून झालेले आहे. आता मी लाडू बनवायला घेते. तर बघू शकता छान असे दाणेदार असे आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व लाडू आहेत ना ते ओलून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता झटपट हलवाई स्टाईल दाणेदार बेसनाचे लाडू बनवून तुम्हाला दाखवलेले आहेत. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.